हॅलो, एसएम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण करडीची भाजी बनवणार आहोत. तर ही करडीची भाजी मी अशी 2 जुड्या घेतलेल्या आहेत. इथं स्वच्छ चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर आता आपण याला कापून घेणार आहोत. आता याला कापून घ्यायची आहे. तर चला, आता आपण इथे करडीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-4 पाण्याने. तर आता आपण तिला अशी कापून घ्यायची, बारीक कापून घ्यायची. तर इथं बघू शकता, अशी आपण करडीची भाजी अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर आता आपण याला शिजायला टाकूयात. आता गॅस पेटवून घेते मी. गॅसवर पाणी टाकून आता याला शिजवून घ्यायची आपल्याला. तर तिथं पाणी टाकून आपण या भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. ती भाजी बुडेल इथपर्यंत आणि याला चांगलं शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता, आपण करडीची भाजी अशी छान उकडून घेतलेली आहे. याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आता मी याला पिळून घेतली आणि अशी कोरडी करून घ्यायची, पूर्ण पिळून घ्यायची अशी दाबून. पूर्ण पाणी निघून गेलं की अशी पूर्ण, मग नंतर आपण ही अशी मोकळी करून घ्यायची. आता मी याच्यासाठी लसूण ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता, स्वर कढई ठेवून घेतलेले आहे. याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल आपलं छान तापून झालं की आता आपण याच्यामध्ये जिरे टाकायचे. अर्धा चमचा मी ते जिरे टाकते. जिरे टाकून झालं की आता आपण लसूण टाकून घ्यायचं आहे. मी ते असं लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता. आता हा लसूण आपण फोडणीत टाकून घ्यायचा तेलामध्ये. परतून घ्यायचे लाल होईपर्यंत. तर आता आपलं इथे लसूण छान असं लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ही पिळून घेतलेली भाजी टाकून घ्यायची. ही भाजी पूर्ण टाकून घ्यायची. जरा चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता वरून आपण आवश्यकतेनुसार, तुम्हाला जेवढं कमी जास्त तिखट लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकते. लाल तिखट टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजीमध्ये. आता याच्यातच आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आता इथे मी अशीच तेलामध्ये परतून घ्यायची चांगली, कारण तिला आपण आधी शिजवून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपलं लाल तिखट छान मिक्स झालेलं आहे भाजीमध्ये. आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे. इथं मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, बघू शकता. तर अशीच आपण आता 5-10 मिनटामध्ये ही भाजी तयार होते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. तर अशा पद्धतीची करडीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. ही करडीची भाजी पोळीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरीसोबत छान लागते. जर माझी करडीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता इथे आपली भाजी पूर्ण अशी 10 मिनटं आपण हिला परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आता ही भाजी आपली पूर्ण छान अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे.